धनगर समाजाला अनुसूचित जातीचे आरक्षणासाठी दौड मध्ये यशवंत सेनेचे मुंडन आंदोलन। अहमदनगर जिल्ह्यातील चोंडी येथील धनगर समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनाप्रसंगी आज आमरण उपोषणाचा 17वा दिवस आहे। धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण मिळावे यासाठी उपोषण सुरू असून सरकारने आंदोलनाकडे पाठ फिरवली आहे। चोंडी येथील आमरण उपोषणास दौंड तालुक्यातील धनगर समाजाच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यासाठी आज यशवंत सेनेचे पुणे जिल्हाध्यक्ष किसन हंडाळ यांनी दौंड तहसील कार्यालयासमोर मुंडन करून निवेदन देत शासनाचा निषेध केला। मुख्य संपादक गोपाल सातपुते। येळकोट येळकोट जय मल्हार। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो। मित्रांनो, गेली 70 वर्ष आमचा समाज एसटी आरक्षणात असून सुद्धा हे शासन अंमलबजावणी करत नाही, या शासनाचा जाहीर निषेध म्हणून चौंडी येथे आमचे समाज बांधव आज 17 दिवस झाले आमरण उपोषण करत आहेत। परंतु हे सरकार आज सुद्धा फक्त घोषणा देत आहे की 1 महिना थांबा, 2 महिने थांबा। आज 70 वर्ष झालं आम्ही थांबतोयच, परंतु आज मी दौंड तालुक्यात मुंडन आंदोलन का केलं तर आपल्या हिंदू संस्कृतीत ज्यावेळेस आपला आई किंवा वडील मरतो त्याचवेळेस मुंडन आंदोलन केलं मुंडन केलं जातं। पण आमचं सर्वांचं सरकार मायबाप असतं आणि ह्या मायबाप जर दुर्लक्ष करत असेल, ते जर मेल्यागत वागत असेल तर त्याच्या निषेधार्थ आज मी मुंडन आंदोलन केलेलं आहे। या सरकारला मी एवढंच सांगू शकतो की आज मी मुंडन केलंय, उद्याचं उग्ररूप मला धारण करायला लावू नका। माझा समाज साधा बोळा आहे, आपण त्याला व्यवस्थित न्याय द्यावा। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत तसं नमूद केलेलं आहे, 36 नंबरला धनगर समाजाला एसटीत आरक्षण आहे, फक्त महाराष्ट्र शासनाने त्याची अंमलबजावणी करायची आहे। याच्यासाठी माझा समाजानं 70 वर्ष झालं आज लढत आहे, आज पण लढतोय। आज माझे बांधव चौंडी येथे 17 दिवस झालं आमरण उपोषण करत आहेत, त्यांची तब्येत खालावलेली आहे, उद्या काय होईल हे सांगता येत नाही। म्हणून या शासनानं याची दखल घ्यावी व यापुढे असं आंदोलन करण्याची आमच्यावर वेळ येऊ नये, याची दखल शासनाने घ्यावी अशी माझी नम्र विनंती आहे। सबस्क्राइब नाउ एंड प्रेस द बेल आयकन, नेव्हर मिस अन अपडेट।